गुड आफ्टरनून ऑल ऑफ यू. टुडे आई एम गोइंग टू डिस्कस द पॉइंट इज स्टेशनरी वेव्स. स्टेशनरी वेव्स आर प्रोड्यूस्ड बाय सुपरपोजिशन ऑफ टू प्रोग्रेसिव वेव्स ऑफ इक्वल एम्पलीट्यूड एंड फ्रीक्वेंसी ट्रेवलिंग विद द सेम स्पीड इन अपोजिट डायरेक्शंस. मीन्स द स्टेशनरी वेव्स आर ऑल्सो कॉल्ड एज स्टँडिंग वेव्स. स्टेशनरी वेव म्हणजे काय? तर स्टेशनरी वेव्स आर also called as a standing wave, the combination of two waves moving in opposite direction, each having the same amplitude and frequency. This phenomenon is called as the stationary waves. The figure is the stationary waves. The production of the stationary waves, a stationary wave would be set up by causing the string to oscillate rapidly at a particular frequency. The signal frequency is increased further overtone pattern appear. Production of the stationary wave म्हणजे काय? तर स्टेशनरी वेव मध्ये प्रोडक्शन कसं होतं? तर इन द स्टेशनरी वेव वुड बी सेट अप बाय द कॉजिंग द स्ट्रिंग टू ऑसिलेट द रॅपिडली अँड पर्टिक्युलर द फ्रिक्वेन्सी. त्याच्या म्हणजे फ्रिक्वेन्सी ही इन्क्रीज होते अँड ओव्हरटोन्स पॅटर्न अपिअर्स होतात. नेक्स्ट इज प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्स. स्टेशनरी वेव्स मीन्स द stationary waves have node where there is no displacement at any time. Second of the properties of stationary waves, in between the nodes are opposite are positions called as antinodes where the displacement is maximum amplitudes. The figure is a stationary waves. त्याच्यामध्ये आपल्याला दिसते व्हायब्रेट झालेले स्प्रिंग दिसते. त्याच्यामध्ये antinode and node दिसतात. किती आहेत नोड्स? तर किती नोड आहेत त्याच्यामध्ये? टू नोड आहे ना, टू एंटीनोड. ओके, त्याच्यावर लूप झालेले असतात, ए व्हायब्रेटिंग लूप. दी वेव फॉर्म इन ए स्टेशनरी वेव डज नॉट मूव थ्रू मीडियम. एनर्जी इज नॉट कॅरीड अवे फ्रॉम द सोर्स. द थर्ड प्रॉपर्टीज, the amplitude of a stationary wave varies from zero at n node to maximum at an antinodes and depends on positions along the waves. This is the properties of a stationary waves. Figure madhe aplyala disteth ek wave sarkha zalele disteth aplyala diagram madhe. Jasa to kay dakavlay nodes antinodes node antinodes apan mhanto. Kuthe dakavle te antinodes? He zale te khalche antinodes ani he varcha ahet te नोड्स. नोड्स आणि अँटीनोड्स कसे दिसतात? तर नोड्स हे वरती उंचवटा भाग आणि खालचा जो खोलगट भाग आहे तो अँटीनोड्स. द प्रॉपर्टीज ऑफ स्टेशनरी वेव्स, ऑल पार्टिकल्स बिटवीन टू ॲडजसंट नोड्स मीन्स दी विदिन वन व्हायब्रेटिंग लूप आर इन फेज. ह्या फेजमध्ये आपल्याला व्हायब्रेटिंग झालेले लूप दिसतात. The example of the stationary waves, one easy to understand example of the stationary waves, the two people snaking either end of a jump rope and the snake is in snake is stationary waves example. Stationary waves example aapun kay sangu shakta ajun? Sound waves. Okay, and the string, these are stationary waves examples. Next point is progressive waves. What is meant by progressive waves? The progressive waves are the waves originating from a source and traveling forward in a medium. It's called as a progressive waves. Progressive waves. Progressive waves are two types. First type is a transverse wave. Second type is a longitudinal waves. Discuss the first one, transverse waves. Transverse waves म्हणजे काय? तर the waves propagates in a direction perpendicular to the direction of a vibration of a particles. म्हणजे काय? तर त्या वेव ज्या वेळेस प्रोड्यूस होतात त्याच्या वेळेस ते डायरेक्शन कसे दाखवते? त्याच्या परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन्स इज कॉल्ड एज अ ट्रान्सवर्स वेव्स. द ट्रान्सवर्स वेव प्रोपगेट्स इन द फॉर्म ऑफ क्रस्ट अँड ट्रफ.
आपल्याला डायग्राममध्ये दिसते, हे डायग्राम आहे ते ट्रान्सवर्स व्ह्यूचे डायग्राम आहे, त्याच्यामध्ये दिसतात आपल्याला क्रस्ट आणि ट्रफ. क्रस्ट म्हणजे उंच दिसतात आणि ट्रफ म्हणजे खाली खोलगट दिसतात. हे झाले वेव, काय करतात वेव प्रोपगेट्स दी क्रस्ट अँड ट्रफ आर दी प्रोड्युसेस. नेक्स्ट टाईप लॉन्जिट्युडनल वेव्ज. लॉन्जिट्युडनल वेव्ज मीन्स दी समटाईम्स कॉल्ड ॲज अ कॉम्प्रेशन्स वेव्ज. कॉम्प्रेशन लॉन्जिट्युडनल वेव्हलाच आपण कॉम्प्रेशन वेव्हसुद्धा म्हणतो. ते ऑकर एनी टाईम ए मिडियम इज कॉम्प्रेस्ड अप. एनी टाईमला ते काय होतात मीडियममध्ये कॉम्प्रेस्ड होतात, त्यालाच आपण लॉन्जिट्युडनल वेव्ज म्हणतो. ॲज यू कॅन सी फ्रॉम दिस डायग्राम लॉन्जिट्युडनल वेव्ज आपल्याला डायग्राममध्ये दिसतं डायरेक्शन ऑफ द पर्टिक्युलर मोशन्स, डायरेक्शन ऑफ ए वेव प्रोपगेशन. हे प्रोपगेशन वेवचं झालेलं दाखवलं इथं, आणि हे झालेलं पर्टिक्युलर डायरेक्शन आहे त्या ह्याची ॲम्प्लिट्यूड सॉरी मोशनची. ह्या डायग्राममध्ये बघा आता लॉन्जिट्युडनल लॉन्जिट्युडनल वेवमध्ये, इन ए लॉन्जिट्युडनल वेव द पार्टिकल्स मूव बॅक अँड फोर्थ पॅरलल टू द वेव्ज डायरेक्शन्स. ह्या लॉन्जिट्युडनल वेवमध्ये काय होतं डायरेक्शन कशी असते पॅरलल, आणि ट्रान्सवर्स वेवमध्ये परपेंडिक्युलर डायरेक्शन इन प्रोपगेशन्स. म्हणजे लॉन्जिट्युडनल वेवमध्ये बघा, इन लॉन्जिट्युडनल वेव्स द पार्टिकल्स मूव बॅक अँड फोर्थ पॅरलल टू द वेव्स डायरेक्शन्स. लॉन्जिट्युडनलमध्ये काय होतं रिफ्रॅक्शन्स अँड कॉम्प्रेशन्स हे दाखवलेलं तुम्हाला इथं डायग्राममध्ये दिसते. रिफ्रॅक्शन म्हणजे एकदम थोडे अंतर दिस त्याच्यामध्ये दिसते रिफ्रॅक्शन, कॉम्प्रेशनमध्ये एकदम जवळ. हे झालं लॉन्जिट्युडनल वेव्ज. द लॉन्जिट्युडनल वेव्ज प्रोपेगेट्स इन द डायरेक्शन पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन ऑफ ए पार्टिकल्स. द वेव्ज प्रोपेगेट्स ॲज कॉम्प्रेशन्स अँड रिफ्रॅक्शन्स. ह्या वेव्जमध्ये प्रोपेगेशन ॲज अ कॉम्प्रेशन अँड रिफ्रॅक्शन्स. द एक्झाम्पल ऑफ लॉन्जिट्युडनल वेव्ज, लॉन्जिट्युडनल वेव्हचे एक्झाम्पल कोणते कोणते आहेत तर साऊंड वेव्ज अँड अर्थक्विक वेव्ज. आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस आपल्या वेव्ज काहीतरी निघतात साऊंड वेव्ज. हे झालं एक्झाम्पल ऑफ साऊंड सॉरी लॉन्जिट्युडनल वेव्ज. इलस्ट्रेशन्स एक्झाम्पल ऑफ अ ट्रान्सवर्स वेव्ज व्हायब्रेशन ऑफ अ स्ट्रीम लाईट वॉटर. हे झाले ट्रान्सवर्स वेव्हचे एक्झाम्पल कोणते कोणते लाईट वॉटर स्ट्रीम. ह्या डायग्राममध्ये दिसते तुम्हाला ट्रान्सवर्स वेव्ह आणि लॉन्जिट्युडनल वेव्ज. ट्रान्सवर्स वेव्हमध्ये काय दाखवलं सांगितलं होतं आपण परपेंडिक्युलर डायरेक्शन त्याचे असते, हे परपेंडिक्युलर डायरेक्शन. क्रस्ट अँड ट्रफ हे झालं परपेंडिक्युलर डायरेक्शन, आणि लॉन्जिट्युडनल वेव्हमध्ये पॅरलल व्हायब्रेशन्स होतात दिसते प्रोपगेशन झालेलं पॅरलल लॉन्जिट्युडनल वेव्हमध्ये. ओके नेक्स्ट पॉईंट इज प्रॉपर्टीज ऑफ अ प्रोग्रेसिव्ह वेव्ज. फर्स्ट प्रॉपर्टीज ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ज, दीज वेव्ज ॲडव्हान्स इन ए मिडियम विथ फायनाईट व्हिलॉसिटी. सेकंड प्रॉपर्टी ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव, ऑल पार्टिकल ऑफ द मिडियम व्हायब्रेट विथ द सेम ॲम्प्लिट्यूड. थर्ड प्रॉपर्टी ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ज, फेज ऑफ द व्हायब्रेशन्स व्हेरी कंटिन्युअसली फ्रॉम वन पार्टिकल टू अनदर पार्टिकल. काय होतात ज्यावेळेस फेज व्हायब्रेशन होतात फेजमध्ये व्हेरी कंटिन्युअसली फ्रॉम द वन पार्टिकल टू अनदर, एका पार्टिकलपासून दुसऱ्या पार्टिकल हे व्हायब्रेशन होतात. नेक्स्ट प्रॉपर्टीज, नो पार्टिकल ऑन द वेव्ज इज परमनंटली ॲट रेस्ट बट कम्स टू रेस्ट मोमेंटरीली ॲट इट्स पीक ऑर मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट इज द प्रॉपर्टी ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ज. आपण अजून काय सांगू शकतो प्रॉपर्टीज प्रोग्रेसिव्हच्या, तर ज्यावेळेस द पार्टिकल्स अटेन मॅक्झिमम व्हेलॉसिटी वेन दी पास थ्रू देअर मेन पोझिशन. मेन पोझिशनपासून ज्यावेळेस पार्टिकल्स मॅक्झिमम व्हिलॉसिटीनं पास होतात ते झालं प्रॉपर्टीज ऑफ द प्रोग्रेसिव्ह वेव्ज. नंतर आपण सांगू शकतो ऑल व्हायब्रेटिंग पार्टिकल्स ऑफ द मिडियम हॅव द सेम ॲम्प्लिट्यूड पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. व्हायब्रेटिंग पार्टिकल्सच्या मिडियममध्ये काय होतं सेम ॲम्प्लिट्यूड पिरियड अँड फ्रिक्वेन्सी सेम असते. नेक्स्ट प्रॉपर्टी, डिफरंट पार्टिकल रीच द पोझिशन ऑफ मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ॲट डिफरंट टाईम. डिफरंट पार्टिकलमध्ये पोझिशन ऑफ मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट इज अ ॲट अ डिफरंट टाईम. अँड नेक्स्ट इज ऑल पार्टिकल्स ऑफ द मिडियम
pass their mean positions in successions but with the same velocity. ओके आपण ॲम्प्लिट्यूड म्हणजे काय तर ॲम्प्लिट्यूड म्हणजे काय सांगतो आपण व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द ॲम्प्लिट्यूड द मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑर डिस्टन्स मूव्ड बाय अ पॉईंट ऑन अ व्हायब्रेटिंग बॉडी ऑर वेव मेजर्ड फ्रॉम इट्स इक्विलिब्रियम पोझिशन इट इज इक्वल टू वन हाफ द लेंथ ऑफ द व्हायब्रेशन पाथ इज कॉल्ड ॲज अ ॲम्प्लिट्यूड्स. ओके आणि फ्रिक्वेन्सी आपण काय सांगतो फ्रिक्वेन्सीचे डेफिनेशन द फ्रिक्वेन्सी मीन्स द नंबर ऑफ वेव्ज दॅट पास a fixed point in a time also the number of cycles or vibrations undergoes during one minute of time by a body in periodic motions is also called as a frequency. Frequency cha formula kay sangto apan frequency is equal to 1 upon period. Okay the next property is pressures variations is same at all points of the medium and travels forward and these waves transmit energy in medium in direction of propagations. आपल्याला amplitude चे direction दाखवले आहे wave मध्ये. These waves transmit the energy in medium in direction of a propagations. ते झालं आपल्या properties, progressive wave properties. The next point is the wave equation. Wave equation काय आपले the wave moving in x-axis forward directions. Average wave equation काय असणार y of x t is equal to a sin in bracket omega t minus kx plus phi in bracket complete. आपण अजून हे equation आणि कोणत्या पद्धतीने लिहू शकतो or y of x t is equal to a sin in bracket kx minus omega t plus phi इन ब्रॅकेट कम्प्लीट. हे झालं ज्यावेळेस वेव मूव्हिंग इन फॉरवर्ड डायरेक्शन्स त्यावेळेचे वेव इक्वेशन. नेक्स्ट इज द वेव मूव्हिंग इन एक्स ॲक्सिस बॅकवर्ड डायरेक्शन ज्यावेळेस बॅकवर्ड डायरेक्शन होते त्यावेळेचे वेव इक्वेशन काय येणार वाय ऑफ एक्स टी इज इक्वल टू ए साईन ओमेगा टी प्लस के एक्स प्लस फाय इन ब्रॅकेट इज अ कम्प्लीट और वाय ऑफ एक्स टी इज इक्वल टू ए साईन इन ब्रॅकेट के एक्स प्लस ओमेगा टी प्लस फाय ब्रॅकेट इज अ कम्प्लीट. ह्याच्यामध्ये आपण काय सांगतो ए इज अ ॲम्प्लिट्यूड ओमेगा इज अ अँग्युलर फ्रिक्वेन्सी के इज अ वेव नंबर अँड फाय इज अ फेज अँगल. आपला फाय आहे तो काय आहे त्या फेजचा अँगल. हे झाले वेव इक्वेशन. आपल्याला वेव इक्वेशन हे प्रॉब्लेमसाठी प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी लागणार आहेत. ह्या वेव इक्वेशन्स आहेत त्याच्यामध्ये वेव पॅरामीटर कोणते पॅरामीटर आपण यूज करतो. फर्स्ट पॅरामीटर इज अ ॲम्प्लिट्यूड. Amplitude is denoted by A. आपण ॲम्प्लिट्यूडची डेफिनेशन अगोदर पाहिली होती. अजून एकदा बघूया शॉर्टेजमध्ये द मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ द व्हायब्रेटिंग पार्टिकल फ्रॉम द इक्विलिब्रियम पोझिशन्स इज कॉल्ड ॲज अ ॲम्प्लिट्यूड. म्हणजे काय मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऍट द व्हायब्रेटिंग पार्टिकल फ्रॉम द कुठून इक्विलिब्रियम पोझिशन्स. आपल्या डायग्राममध्ये दिसते ह्या इक्विलिब्रियम पोझिशन्स आहे इथून जे वेव अशा प्रोड्यूस होतात त्यावेळेचं मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ द व्हायब्रेटिंग पार्टिकल्स फ्रॉम द इक्विलिब्रियम पोझिशनपासून त्याला काय म्हणतो आपण ॲम्प्लिट्यूड. एसआय युनिट ऑफ द ॲम्प्लिट्यूड इज एसआय युनिट इज अ मीटर. नेक्स्ट पॅरामीटर इज अ पिरियड. पिरियड मीन्स द टाइम टेकन टू कम्प्लीट वन फुल सायकल्स. ज्यावेळेस पूर्ण सायकल होते कम्प्लीट त्यावेळेस त्याला काय म्हणतो आपण पिरियड. आपल्याला ह्या डायग्राममध्ये दिसते पिरियड टी. हे ज्यावेळेस इथून ही पूर्ण सायकल इथं होते म्हणजे एवढी पूर्ण एक सायकल झाली त्याला आपण म्हणणार पिरियड. ओके द युनिट ऑफ द पिरियड इज अ सेकंद. नेक्स्ट पॅरामीटर थर्ड पॅरामीटर इज अ फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी इज डोनेटेड बाय एफ. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय द नंबर ऑफ सायकल पर युनिट टाइम. नंबर ऑफ सायकल पर युनिट टाइम म्हणजेच काय वन अपॉन टी. एफ इज इक्वल टू वन अपॉन टी. द एसआय युनिट ऑफ द फ्रिक्वेन्सी इज द सेकंड इनवर्स ऑर हर्ट्स. आपण हर्ट्स हे आपलं फ्रिक्वेन्सीचं युनिट आहे. नेक्स्ट पॅरामीटर अँग्युलर फ्रिक्वेन्सी. अँग्युलर फ्रिक्वेन्सी इज अ ओमेगा डिनोटेड बाय द ओमेगा.
ओमेगा इज इक्वल टू 2 पाई बाय टी इज इक्वल टू 2 पाई एफ. ये साइन यूनिट ऑफ द एंगुलर फ्रीक्वेंसी इज अ रेडियन सेकंड इनवर्स. नेक्स्ट पैरामीटर वेवलेंथ. वेवलेंथ इज डिवाइडेड बाय लैम्डा द लेंथ ऑफ अलोंग द डायरेक्शन ऑफ प्रोपेगेशन बिटवीन टू कॉरस्पॉन्डिंग पॉइंट ऐट द सेम फेज. आपल्याला वेवलेंथ दिसते. वेवलेंथ कशाला म्हणतो आपण? द लेंथ अलॉंग द डायरेक्शन ऑफ अ प्रोपेगेशन बिटवीन द टू कॉरस्पॉन्डिंग पॉइंट. ह्या दोन कॉरस्पॉन्डिंग पॉईंटमधले जे सेम फेजमधलं असतं प्रोपेगेशन्सला आपण वेवलेंथ असं बोलतो. नेक्स्ट पॅरामीटर वेव नंबर. वेव नंबर इज डिवाइडेड बाय के. के इज इक्वल टू 2 पाय अपॉन लॅम्बडा द एसआय युनिट ऑफ द वेव नंबर रेडियन मीटर्स इनवर्स. आपल्या डायग्राममध्ये डिस्प्लेसमेंट डिस्टन्सचा ग्राफ दिसतोय. ओके, ह्याच्यामध्ये डिस्प्लेसमेंट दाखवलेत वेव नंबर कसे असतं ते. नेक्स्ट पॅरामीटर फेज. ए अँड बी इज इन फेज, बी अँड सी इज इन अँटी फेज. आपल्याला काय दिसतं हे आपल्या ग्राफमध्ये? बी अँड सी इज अँटी फेज. फेज डायरेक्शन्स दाखवले आपल्याला. नंतर कसे दिसतात? ए आणि बी हे इन फेज आणि बी अँड सी इज अँटी फेज. हे ए आणि बी झाले इन फेज आणि बी अँड सी हे अँटी फेज. ओके, फेज डिफरन्स त्याच्यामधला किती? फाय. द कॅल्क्युलेटिंग फाय फॉर एक्स वन अँड एक्स टू. काय सांगतो आपण आता? त्यातला फेज अँगल फाय इज इक्वल टू 2 पाय अपॉन लॅम्बडा इन ब्रॅकेट एक्स वन मायनस एक्स टू. ओके, नेक्स्ट इज वेलॉसिटी ऑफ अ पार्टिकल्स. वी वाय इज इक्वल टू डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू ए ओमेगा साईन ओमेगा टी मायनस के एक्स प्लस फाय इज ब्रॅकेट इन कम्प्लीट. दी वेलॉसिटी ऑफ अ प्रोपेगेशन्स द डिस्टन्स पर युनिट टाईम मेड बाय वेव ॲज इट प्रोपेगेट्स इन द मिडियम. वेलॉसिटी ऑफ प्रोपेगेशन काय सांगतो आपण? वी इज इक्वल टू एफ इंटू लॅम्बडा म्हणजे फ्रिक्वेन्सी इंटू वेवलेंथ. आपली झाली वेलॉसिटी. प्रोपेगेशन वेलॉसिटी डिपेंडंट ऑन द मिडियम इन विच द वेव प्रोपेगेट्स. वेलॉसिटी इन स्ट्रेच्ड स्ट्रिंग v is equal to root t by mu. That is, the mu is a mass density where t is the tensions. Okay, is the velocity of the particles. Next is nodes and antinodes. Apan stationary waves madhe nodes and antinodes ase bollo to kai tar tacha nodes mhanje kay ani antinodes means nodes is the point on the string that are rest all the time and we have a zero amplitudes. त्याचं झिरो ॲम्प्लिट्यूड असतं त्यावेळेस आपण त्याला नोड असं बोलतो. आणि अँटी नोड्स मीन्स पॉईंट्स आर द मूव विथ द मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूड दॅट इज द 2A इज कॉल्ड ॲज अँटी नोड्स. ओके, कंपॅरिझन बिटवीन द स्टेशनरी अँड प्रोग्रेसिव्ह वेव्स. स्टेशनरी वेव्स आणि प्रोग्रेसिव्हमधलं आपण कंपॅरिझन बघूया. स्टेशनरी वेव्स द एनर्जी अँड मोमेंटम ऑफ द स्टेशनरी वेव्स is the no net transfer from one point to another point. Then progressive mode energy and momentum ka hota both move with the speed, that is the c is equal to f into lambda. The amplitude of the stationary waves varies from zero at a node to a maximum at the antinodes. And progressive waves mode ka hota amplitude, the amplitude of the progressive waves is the same for all particles within a wave. The wavelength of the stationary waves, this is equal to twice the distance between adjacent nodes. And the progressive waves madhe wavelength, this is the equal to distance between particles at the same phase. Next is the parameters. Konte property tar the phase difference between two particles madhe kit asto stationary wave madhe tar between nodes all particles are at the same phase. Any other two particles have a phase difference equal to m pi where m is the number of nodes between the particles. Then progressive waves, the phase difference between two particles
n2 particles have phase difference equal to 2 pi d upon lambda, where d is the distance between the two particles. Distance का मतलब distance between the two particles. इस अलग comparison of the stationary wave and progressive waves. Next बाग point. Factors that determine the fundamental frequency of a vibrating string. काय factor है fundamental frequency of a vibrating string चे? The first factors, the frequency of a vibration depends on कशावर the frequency of vibration depends. The first is the mass per unit length of the string. त्या स्ट्रिंगचे मास आणि लेंथ वरती डिपेंड आहे. नेक्स्ट इज द टेंशन इन द स्ट्रिंग अँड थर्ड इज लेंथ ऑफ द स्ट्रिंग. त्या लेंथ स्ट्रिंगची लेंथ ह्याच्यावरती ते फ्रिक्वेन्सी ऑफ द व्हायब्रेशन डिपेंड्स. नेक्स्ट फॅक्टर्स ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज गिवन बाय काय असते फ्रिक्वेन्सी. द एफ झिरो इज इक्वल टू 1/2L रूट टी अपॉन म्यू, वेअर टी इज अ टेन्शन, म्यू इज अ मास पर युनिट लेंथ, एल इज अ लेंथ ऑफ स्ट्रिंग. नेक्स्ट इज अ व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल्स इन ए स्टेशनरी वेव्ज. कसं होतं पार्टिकलचं व्हायब्रेशन स्टेशनरी वेवमध्ये हे ग्राफ दिसतोय आपल्याला. त्याच्यामध्ये बघा, ॲट टी इज इक्वल टू झिरो मीन्स काय, ऑल पार्टिकल्स आर द ॲट रेस्ट बिकॉज द पार्टिकल्स रीच देअर मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट. ह्या पार्टिकलचं मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ॲट असं कधी ॲट रेस्ट, जसं ॲट टी इज इक्वल टू झिरो. नेक्स्ट ज्यावेळेस टी इज इक्वल टू 1/4 असं त्यावेळेस काय होतं, ॲट अ पार्टिकल ए ई अँड आय आर द रेस्ट बिकॉज दे आर नोड्स. ओके, द पार्टिकल बी सी अँड डी आर मूव्हिंग डाऊनवर्ड डायरेक्शन्स. दे व्हायब्रेट इन फेज बट विथ डिफरंट ॲम्प्लिट्यूड्स. नेक्स्ट ग्राफमध्ये खाली काय दिसतं आपल्याला, पार्टिकल्स एफ जी अँड एच आर मूव्हिंग अपवर्ड अँड दे व्हायब्रेट इन फेज बट विथ डिफरंट ॲम्प्लिट्यूड. टी इज इक्वल टू 1/T. ओके, नेक्स्ट पॉईंट, रेझोनंट फ्रिक्वेन्सीज ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. काय त्याच्यामध्ये रेझोनंट फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंगमध्ये आपण एक्सपेरिमेंट करून बघितला होता. फ्रॉम द एक्सपेरिमेंट वी फाइंड दॅट, त्याच्यामध्ये काय सांगतात बघा, आता देअर इज द नंबर ऑफ रेझोनंट फ्रिक्वेन्सीज इन व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. सेकंड इज द लोएस्ट रेझोनंट फ्रिक्वेन्सी इज कॉल्ड ॲज अ फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, दॅट इज अ फर्स्ट हार्मोनिक. अँड दी अदर फ्रिक्वेन्सीज आर कॉल्ड ॲज अ ओव्हरटोन्स, दॅट इज मीन्स दी सेकंड हार्मोनिक, थर्ड हार्मोनिक एक्सेट्रा. नेक्स्ट पॉइंट, इच ऑफ द ओव्हरटोन हॅज अ फ्रिक्वेन्सी विच इज द होल नंबर मल्टिपल ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ द फंडामेंटल. नेक्स्ट स्टँडिंग वेव इन स्ट्रिंग. आपल्याला डायग्राममध्ये दिसते फंडामेंटल ऑफ फर्स्ट हार्मोनिक काय दाखवते ते बघा, हार्मोनिक कसे दाखवतात ते. दिस इज द फर्स्ट टर्म नॉर्मल मोड दॅट इज कन्सिस्टंट विथ द बाउंड्री कंडिशन्स. देअर आर नोड्स ॲट अ बोथ एंड्स. आपल्याला ह्या डायग्राममध्ये दोन नोड दिसतात, बोथ एंड इज अ नोड्स. देर आर द नोड्स ॲट अ बोथ एंड्स अँड वन इज अ अँटी नोड्स. There is a one antinode in the middles. These are the longest wavelength mode. Kai 1/2 λ1 is equal to capital L. So the lambda is equal to twice L. Okay. The sections of the standing wave between nodes is called as a loop. आपल्याला section दिसतो standing wave चा कसा between the nodes is called as a loop. In the first normal mode, the string vibrates in one loop. ह्या डायग्राममध्ये आपल्याला सेकंड हार्मोनिक, थर्ड हार्मोनिक दिसते. अगोदर आपण फर्स्ट हार्मोनिक बघितलं होतं, त्याच्यामध्ये दोन नोड एक अँटीनोड दाखवतात. सेकंड हार्मोनिकमध्ये काय सांगतात, तीन नोड आणि वन अँटीनोड्स. आणि थर्ड हार्मोनिकमध्ये तीन अँटीनोड आणि चार नोड्स.
ओके बघा, नॉर्मल स्टँडिंग वेव्स काय असतात ते. स्टँडिंग वेव्स इन अ स्ट्रिंग फिक्स्ड ॲट बोथ एंड्स. नॉर्मल मोड्स ऑफ अ स्ट्रिंग, त्यावेळेसचे वेवलेंथ लॅमडा एन इज इक्वल टू ट्वाइस एल अपॉन एन, दॅट इज द एन इज इक्वल टू 1, 2, 3 आपण व्हॅल्यू ठेवतो तिथं. नेक्स्ट फ्रिक्वेन्सी एफ एन इज इक्वल टू व्यू अपॉन व्ही अपॉन लॅमडा एन इज इक्वल टू एन इंटू व्ही अपॉन ट्वाइस एल. एन इज इक्वल टू 1, 2, 3. दॅट इज यूजिंग ऑफ द फॉर्म्युला फ्रिक्वेन्सी व्ही इज इक्वल टू रूट टी अपॉन म्यू. एफ एन इज इक्वल टू एन अपॉन ट्वाइस एल रूट टी अपॉन म्यू. दॅट इज द एन इज इक्वल टू 1, 2, 3 व्हॅल्यू. आपण एनच्या व्हॅल्यू 1, 2, 3 ठेवणार. नेक्स्ट एफ वन इज इक्वल टू 1 अपॉन ट्वाइस एल रूट टी अपॉन म्यू इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. कशाला म्हणतो आपण फंडामेंटल फ्रिक्वेन्सी? एफ वन इज इक्वल टू 1 अपॉन ट्वाइस एल रूट टी अपॉन म्यू. नेक्स्ट हे तुम्हाला डायग्राममध्ये दिसत आहेत. फर्स्ट हार्मोनिक, सेकंड हार्मोनिक, थर्ड हार्मोनिक, फोर्थ हार्मोनिक आणि फिफ्थ हार्मोनिक्स. ओके, हे झाला व्हायब्रेटिंग स्ट्रिंगच्या फर्स्ट थ्रू दी फिफ्थ हार्मोनिक्स. कशाला म्हणतो आपण बघा आता त्याचं स्ट्रक्चर काय आणि नेम काय आपण डिटेलमध्ये बघूया इथे. सॉरी, मोड्स ऑफ व्हायब्रेशन स्ट्रिंग, दॅट इज दी फर्स्ट हार्मोनिक्स ऑर फंडामेंटल. त्याच्यामध्ये एक स्ट्रक्चर 1 and 2 आणि 2 नोड्स असतात. अँड एल इज इक्वल टू लॅम्बडा 2, एफ 2 इज इक्वल टू व्ही अपॉन एल, दॅट इज द सेकंड हार्मोनिक ऑर फर्स्ट हार ओव्हरटर्न्स. आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असतं? 2 एंटी नोड्स आणि 3 नोड्स. द थर्ड हार्मोनिक्स आर 2 ओव्हरटर्न. ते 2 ओव्हरटर्न म्हणजे काय हे तुम्हाला दिसतात. हे झाले ओव्हरटर्न्स, हे झाले थर्ड हार्मोनिकमध्ये 2 ओव्हरटर्न्स, दॅट इज द 3 एंटी नोड्स आणि 4 नोड्स. आणि फोर्थ हार्मोनिक ऑर थर्ड ओव्हरटर्न्स म्हणजे काय? तर एक लूप तयार झाला तर एक ओव्हरटर्न तयार होतो. म्हणजे फोर्थ हार्मोनिकमध्ये किती अँटीनोड असतात? 4 अँटीनोड आणि 5 नोड्स. त्यावेळेस ते 3 ओव्हरटर्न्स तयार होतात. ओके, आणि फिफ्थ हार्मोनिक ऑर फोर्थ ओव्हरटर्न्स, त्यामध्ये 5 अँटीनोड्स अँड 6 नोड्स असतात. ओके, नेक्स्ट पॉईंट, व्हायब्रेशन्स इन इअर कॉलम. काय जसं दाखवतात आपलं व्हायब्रेशन कसं असतं त्याच्यामध्ये? व्हेन ए लाऊड स्पीकर प्रोड्युसिंग साऊंड इज प्लेस्ड नियर द एंड ऑफ ए हॉलो ट्यूब, ए ट्यूब रेझोनेट्स विथ साऊंड ॲट अ सर्टन फ्रिक्वेन्सीज. नेक्स्ट व्हायब्रेशन इन इअर कॉलममध्ये काय होतं? स्टेशनरी वेव्ज आर सेट अप इन साइड द ट्यूब बिकॉज दिस सुपरपोजिशन ऑफ दिस इन्सिडेंट वेव्ज अँड दी रिफ्लेक्टेड वेव्ज ट्रॅव्हलिंग इन ऑपोजिट डायरेक्शन. स्टेशनरी वेवमध्ये सेटअप इन साइडमध्ये ट्यूबमध्ये काय होतं? सुपरपोजिशन ऑफ द इन्सिडेंट वेव्ज अँड रिफ्लेक्टेड दी वेव्ज ट्रॅव्हलिंग इन ऑपोजिट डायरेक्शन्स. डायग्राममध्ये दिसते नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ ए व्यूज. ओके, नेक्स्ट पॉइंट इज फॅक्टर्स दॅट डिटरमाइन द फंडामेंटल फ्रिक्वेन्सीज ऑफ ए व्हायब्रेटिंग इअर कॉलम्स. दी नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ ए विंड इन्स्ट्रुमेंट इज डिपेंडेंट अपॉन दी, कशावरती डिपेंड असतात? द टाईप ऑफ द इअर कॉलम, द लेंथ ऑफ द इअर कॉलम ऑफ द इन्स्ट्रुमेंट, द इन्स्ट्रुमेंटची इअर कॉलमची लेंथ, याच्यामध्ये ओपन ट्यूब आणि क्लोज ट्यूब. ओपन ट्यूबमध्ये लॅमडा बाय 2 अँड क्लोज ट्यूबमध्ये लॅमडा बाय 4. द क्वालिटी ऑफ अ साऊंड कशा ओळखू आपण? द क्वालिटी ऑफ अ साऊंड इज डिटरमाइन द फॉलोइंग फॅक्टर. कोणते फॅक्टर आपण यूज करतो क्वालिटी ओळखण्यासाठी साऊंडची? तर द पर्टिक्युलर हार्मोनिक्स प्रेझेंट इन ॲडिशन टू द फंडामेंटल व्हायब्रेशन्स, द रिलेटिव्ह ॲम्प्लिट्यूड ऑफ इच हार्मोनिक्स. अजून काय काय बघतो त्याचे फॅक्टर असं आपण कोणते? द ट्रान्झिस्टन्स साऊंड्स प्रोड्युस्ड वेन दी व्हायब्रेशन्स इज स्टार्टेड. ह्या डायग्राममध्ये आपल्याला फर्स्ट ओव्हरटोन्स, सेकंड ओव्हरटोन्स दिसतात. ओके, नेक्स्ट आपण प्रॉब्लेम बघूया आता. स्टेशनरी वेव्हवर ते प्रॉब्लेम्स. फर्स्ट प्रॉब्लेम बघा,
which options corresponds to the correctly labeled modes and antinodes. ह्या डायग्राममध्ये आपल्याला कोणते नोड्स आणि अँटीनोड्स आहेत ते खाली पण दिले, त्याच्यामध्ये ऑप्शन सांगायचे करेक्ट आन्सर कोणता. तर बघा, विच ऑफ द ऑप्शन्स करस्पॉन्ड टू द करेक्टली लेबल्ड नोड्स आणि अँटीनोड्स, कोणते कोणते नोड्स आणि अँटीनोड्स आहेत. पॉईंट ए बी सी डी दाखवले, त्याच्यामध्ये आता बघ आन्सर इज ए अँड सी. बघा ए पॉईंट काय सांगतो, पॉईंट ए अँड सी आर दी नोड्स आहेत आणि पॉईंट बी आणि डी आर अँटीनोड्स. आता आन्सर इज द करेक्ट. सेकंड, ट्रू ऑर फॉल्स, इफ द लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज इन्क्रीज्ड द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी विल डिक्रीजेस. ट्रू ऑर फॉल्स, आन्सर इज ट्रू. सोल्यूशन बघा त्याचं, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी डज इन फॅक्ट डिक्रीज वेन द लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज इन्क्रीज्ड. दिस कॅन बी सीन फ्रॉम द फॉर्म्युला अबव. आपल्याला खाली फॉर्म्युला दिलेला आहे, एफ वन इज इक्वल टू रूट टी अपॉन डिवाइडेड बाय एम अपॉन एल डिवाइडेड बाय द ट्वाइस एल. दॅट इज द टी इज अ स्ट्रिंग टेन्शन्स, एम इज अ स्ट्रिंग मास अँड एल इज अ स्ट्रिंग लेंथ. दिस इफ द लेंथ इज इन्क्रीज्ड द कॉम्पोनंट्स इन द स्क्वेअर रूट विल डिक्रीजेस and while the denominator twice L will increases, resulting in an overall decreases of a frequency. Okay, next baka, what is the mass of a string with length twice m, tension of a 500 N and fundamental of a 10 hundredths. That is answer is a 0.625 grams. The solutions. Fourth, baga, if a string has a fourth harmonic of 20 hertz, what is the fundamentals? The string the fourth harmonic madhe 20 hertz, that is fundamental kaya honar hai. Answer is none of these, none of the above. फोर्थ हार्मोनिक इज अ 20 hertz, सो फंडामेंटल और फर्स्ट हार्मोनिक इज अ 20 hertz अपॉन 4, दैट इज द 5 hertz. आन्सर इज अ नन ऑफ द अबव. हे आन्सर वरच्या ऑप्शनमध्ये नाही, त्याच्यामुळं 5 इज द आन्सर इज अ करेक्ट. नेक्स्ट बघा, दि क्वेशन्स ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ज इज गिवन ॲज वाय इज इक्वल टू 0.3 साईन इन ब्रॅकेट 5 πx प्लस 200 πt इन ब्रॅकेट इज कम्प्लीट. आपण प्रोग्रेसिव्हमध्ये इक्वेशन बघितलं, वेव्ह इक्वेशन्स, ते इक्वेशन आपल्याला ते यूज करायचं आहे. तर वेअर एक्स अँड वाय इज अ मीटर अँड टी इज सेकंड, डिटरमाइन द, आपल्याला काय काय काढायचं आहे, डिटरमाइन द ॲम्प्लिट्यूड फ्रिक्वेन्सी वेव्ह लेंथ व्हेलॉसिटी अँड वेव्ह डायरेक्शन्स आपल्याला काढायचे आहेत त्याच्यामध्ये सोल्यूशन क्वेश्चन. बघा आन्सर काय येणार, वाय इज इक्वल टू 0.3 साईन इन ब्रॅकेट 5 πx प्लस 200 πt इन ब्रॅकेट इज कम्प्लीट. वाय इज इक्वल टू एस साईन इज ब्रॅकेट इन ब्रॅकेट के एक्स मायनस ओमेगा टी इज ब्रॅकेट इज कम्प्लीट. हे वेव्ह इक्वेशन आपण बघितलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या इक्वेशनमध्ये ह्या व्हॅल्यू पुटअप करायच्या. तर फर्स्ट आपण ॲम्प्लिट्यूड काढूया, अँग्युलर फ्रिक्वेन्सी इज ओमेगा इज इक्वल टू 200 πx अँड वेव्ह नंबर के इज 5 πx. सेकंड, वेव्हलेंथ इज लॅम्बडा, के इज इक्वल टू 2π/λ हे इक्वेशन आपलं आहे. तर आपल्याला ते लॅम्बडामध्ये कन्वर्ट करायचं, मग काय होणार, 5π इज इक्वल टू 2π/λ, 5π/λ इज इक्वल टू 2π, दॅट इज द लॅम्बडा इज इक्वल टू काय होणार, 2π/5λ, दॅट इज द आन्सर इज अ 0.4 meters. सेकंड इज अँग्युलर फ्रिक्वेन्सी ओमेगा, काय सांगतो, ओमेगा इज इक्वल टू 200 πx इज इक्वल टू 2π/T. आपल्याला काय काढायचं आहे, अँग्युलर फ्रिक्वेन्सी काढायची, त्याच्या अगोदर आपल्याला टी काढावं लागेल. फ्रिक्वेन्सीमध्ये आपण काय सांगतो, 1/T सांगतो, मग त्याच्यासाठी आपल्याला टी काढावं लागेल. मग टी काढण्यासाठी आपण काय करतो, 2π 200 πx
t equal to 2 pi, that is dt is equal to 2 pi by 200 pi, that is dt is equal to 0.01 second, हा झाला आपला t. इन फ्रिक्वेन्सी मध्ये f is equal to 1 upon t, 1 upon 0.01 is answer is a 100 frequency hertz. नेक्स्ट इज अ velocity. velocity काय सांगतो, f into lambda, frequency into wavelength. frequency काय आले आपले 100 and lambda is a 0.4, that is answer is a 100. आणि फक्त आपल्याला काय सांगत होतं, व्हेव डायरेक्शन, त्या डायरेक्शन व्हेवची डायरेक्शन काय असेल तर बॅकवर्ड डायरेक्शन्स. ओके, नेक्स्ट बघा, इन ए स्टेशनरी व्हेव्ज, स्टेशनरी व्हेव्ज द आन्सर इज अ डी. कोणतं, द फेज डज नॉट कंटिन्युअसली व्हेरी विथ द डिस्टन्स. नेक्स्ट एमसीक्यू, इन ए स्टेशनरी व्हेव्ज the displacement at the nodes is a zero and that at the antennas is a maximum. Answer is correct is a C. There is a third question, there is a no transmission of energy in the stationary waves. The correct answer is a D, stationary waves. Stationary waves madhe transmission is a energy, transmission of the energy is a no. Next question, in stationary waves, the particles of the medium, the answer is a, perform these simple harmonic motions of different amplitudes. The answer D is a correct. Next baga, in a stationary wave, nodes is a point having the maximum, minimum displacement. The correct answer is a, in a stationary waves, nodes is a point having the minimum displacement. Okay, next baga, in a stationary wave, the strain is a maximum at antinodes, is the correct answers. Next, in a stationary wave, strain is a minimum. स्टेशनरी वेवमध्ये स्ट्रेन इज मिनिमम असेल तर नोड्स, ॲट नोड्स, ॲट अँटी नोड्स काय होतं तर ॲट द नोड्स. करेक्ट आन्सर इज अँटी नोड्स, का नोड्स. इन स्टेशनरी वेव स्ट्रेन इज अ मिनिमम, द करेक्ट आन्सर इज ॲट अ नोड्स. द नेक्स्ट क्वेश्चन, ए स्ट्रिंग फिक्स्ड ॲट बोथ द एंड्स फ्रॉम स्टँडिंग वेव्स विथ नोड separation of 5 cm if the velocity of waves traveling time string is 4 meters per second, then the frequency of the vibrations of the string will be, it has not its answer, 40 hertz. Next baga, in a stationary waves, every particle performs stationary wave मध्ये काय होतं, द आन्सर इज अ सिंपल हार्मोनिक मोशन ॲट ऑल पॉइंट्स एक्सेप्ट नोडल पॉइंट्स. द नेक्स्ट क्वेश्चन, ए क्लोज्ड ऑर्गन पाईप इज एक्साइटेड टू प्रोड्यूस द थर्ड ओव्हरटोन ऑफ द एअर कॉलम, इट इज द फाउंड दॅट द एअर इन द पाईप हॅज द, किती असणार त्यावेळेस नोड आणि एंट्री नोड्स, द आन्सर इज अ 4 nodes and 4 antinodes. The next question, a vibrating sonometer wire is in resonance with the tuning fork of frequency 150 hertz. Only one loop is formed on the wire and the length of one loop is 40 cm. Then the velocity of transverse waves on the wire will be, kiti asnar velocity tya transverse wave chi, so 120 meters per second. Next baga, the speed of sound in ear is 350 meter per second. The fundamental frequency of an open pipe of length 15 cm is, answer correct is a 350 hertz.
What is the velocity of transverse waves traveling along a thin copper wire of a length 50 cm and mass 1 gram if it is stretched by a weight of 4 kg? Here, transverse wave velocity ki answer is 140 meters per second. Next question, energy is to be carried from one place to another. Which one of the following cannot be used? The correct answer is standing waves. Standing waves is a other is a konta naam apan mhanto tyala stationary waves. Next is the length of a string tied between two rigid supports in 15 centimeters. 50 cm, the maximum wavelength of a stationary wave produced on it is. Kita asana the answer? Answer is correct, 100 cm. Next, what type of the vibrations are produced in a sitar wire? Kondha type chasel mung the wire? Answer is transverse stationary waves. Okay. Next, a string is stretched between two fixed points separated by 75 cm. It has two consecutive resonant frequencies of 420 Hz and 315 Hz. What is the lowest resonant frequency for the string? The string ki lowest resonant frequency ka asel tar answer is correct is 105 Hz. Next, a weight of 5 kg is required to produce the fundamental frequency of a sonometer wire. What weight is required to produce its octave? The answer correct is 20 kg weight. Next is, if the fifth overtone of a closed pipe is in unison with the fifth overtone of an open pipe, then the ratio of the length of closed pipe to open pipe will be kita asna teja ratio? Is answer is 11 to the 12. Next questions. A and B are two metal tubes having equal length and equal inner diameters. For the tube A, both ends are open, while for the tube B, one end is closed. What is the ratio of the fundamental frequencies of A and B? The fundamental frequencies are ratio ka asel? The answer is 2:1. Apan kay manto A and B are the two metal tube. Means this kay the 2:1. Okay, thank you.